आईली पूजा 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 आम्ही दिस तुकून गाळ घाललेले आईले जळकी कोणकी घेऊन तस ओ कोण बा हिगे बॉयफ्रेंड की फ्रेंड की कजिन की कोण म्हणू कळताना आमगेली चेल्ली गुड्डी वई जाल्यार आमी एक पटी भट मम्माले जाताक मेळा मेळ पळोवया हांवें मागीर चल्ल्या आनी चेल्ली खूश आसल्या मात्र मुखार सुया तुमी एक पटी आमगेली चेल्ली पळयता हांवें एक वेळा मेळा मेळ असल्यारी सोयरीक म्हणल्यारी त्या ताकडेर दवरल्या बरी गो एक वैरी एक सकल असल्या समजायना कळमे हांव अशी सांगता म्हणून तू बेजार करून घेऊ नका स्टेटस आमी नाची म्हणत गोतिला कसने स्टेटस आम्ही समजत काय ना तांगे स्टेटस का वचे आयो आता निमो आयो तांगे घरकडे अगो तू बई सांग आता सर प्रकरण काय गाय दिसतास गाय कबे ती गाय की बिनी अय्यो हे कबे ती गाय नाही मू हे कबे ती गाय हांव खंय सोदूचे म्हणून अयो हे सुब्बम्मान सांगील कर न्ही म्हणून जाल्यार हिक एक चांग सोयरीक मेळता की ना की हो पै मम्मा ते कोडकेस उडगसून ना पण म्हाका पै माम घरा नाद दिसता हांव कोडके वचून एक चूर पळोवन येता ओ देवा हंगे ते ना मू कबे ती गाय खंय सोदूच की हांव एक हे गाय एक देवा एक कबे ती गाय मेळ वग्गी हांव एक त्या सुब्बम्मान सांगेल कोर न्हू हिक एक चांग सोयरीक मेळ देवा नाग देवा मेगेल पूजा एक चांग सोयरीक मेळतश करी ते कबे ती गाय एक मेळ न्हू हांव जाल तितली वगी त्या परिहार एक करत तसल भाग्य दी देवा मय कसं गेलंय ते दोळे काळोखशी उदाहरता एक मिनिट घे मय प्लीज कितली जीव संकट शिजल म्हाका घे मय आणि थोडं पियेच ये सुद्धा सांगे मय अयो देवा काढणार रे चढा जायना मग तुमका जायना तुमगे घर खंय म्हणून सांगा मग हांव वन सोडता नाक रे चढा तुमगे घर खंय म्हणून सांगा हांवची वन सोडता तुमका नाक रे चढा मेगेल धुवे एक फोन कर तू बाद घेवत नाका धुवे एक फोन कर वय नंबर सांगा मग नंबर 99 घे मग रिंग जले उलया हॅलो देवा हांव गो चिके ते कट्टेले येतवे हांव हांगा पांय पडू म्हूण आयली चिक्की दोळे काळो कायल गो म्हाका
ना ना यो तू यो ओ पूजा अरे ही कसले हांगा आयल्या देवा पांय पडू आयल्या की वच बाय उलय ते गेले गी नाका माईक सोड वच सम नाही कसं झालं गो मग कसं लांब बसल्या काय ना गो चिके दोळे काळो कैलो कसं लायलेलं हांगा सकाळी ब्रेकफास्ट करून आयले की ना आज उपवास गो पूजा कसाला उपवास वनवास पुरा कोर नु तू अशी देवस्थाना बहुंतमा काय होड ना तू वचा तू कशी आयलेली आटोर आयलेली की चंपून आयलेली चुंपून व्हायला तर त्या प्रकसले गो देवा एक पटी घरा वचा हा वचा वचा यो इकडं वचून रेस्ट घे सरली गो देवा ते चालल्यान पाप म्हाका उद्दानी दिवन चिके हेल्प केलं ताका एक थँक्स सांगून यो गो पूजा एक्सक्यूज मी हाय पूजा हाँ डी तू है वही गो अम्माची के जागृती वही अम्मान ब्रेकफास्ट करनी शिले तू आजी ना झाला कसं जाता शिल्की एनीवे थँक यू सो मच डी हॉट नाही गो एक फ्रेंड ना अनेक फ्रेंड हेल्प कर का फ्रेंड्स पूजा नंबर पुढे देऊनच गो यू मिस कॉल दी म्हणे हे भगवंता हे तुगे नाही खेळू हा मोहीन माई ये या भितर ये या माई तुमका ज्यूस कसं नाही हाडचं ज्यूस हाड पैसे देवकी ಈ ಕೊಡಿಯಾಚಿ ಮಾಯಿ ಮೇಗೆ ದುವೆ ಗರಲತ್ತೀಚಿ ಸೊಯ್ರಿಗೆ ಕತಿಗೆ ದುವೆಲ್ ಕತಿ ರಾಯ್ಲ ಜಾತ ದಿಕ್ ಬಿಡು ಕಾಯ್ ಮೂಡಿನ ಐತೆ ಗರ ಬಂಗ್ಲೋ ಬಂಗಾರ ಗಂಡ ಪಟ್ಟಸ್ ಗುಡಿ ಗುಡಿ ಐತ ಬಳ್ಳೆ ಇದನ್ನ ಗೊತ್ತಾಗ ಜಾತ ದಿವನ್ ಪಡ एक ग्लास घेऊन येईल मोहीन माहीत नाव आहे ती आमगेली ना ती मध्ये 2 ग्लास दिले असे देता मध्ये ती त्यात नाही एकटा असतं ना मम्मा म्हणजे काही मला वाढी केली आजी होय त्याची माहिती सांगलो मोहीन माहिती सांगलो कोण म्हणून सांगलो मुलं बस्ती काढा कुटुंबियांची बस्ती काढा होय गेला बामणाक बंदरारी व्यार एकी चेल्ली आमका तेजी चेल्ले शिकयले आम्ही जर आम्ही कामा पेटेली नाका पण आमका ते नाव म्हणून सांगलो तुमगे जाय गेलेलं असं बंदरारी म्हणताना कळली होय तशी तुमगेले चल्ले जातक दिव्या म्हणून सांगलो मोहीन मायले दुवेल सांगले चांग चल्लो चांग जन म्हणून आमके ते नाही ते जन जाऊ का म्हणून सांगलो एकली चली नो मामा तशी चांग जन जाऊ का पडो चंका म्हणून सांग तशी ते जातक दिव्या म्हणून सांगलो आम्ही काय दिवच्या काय मुली करण्याची चले का जाय जन कोण धरला बंगार घे घर घे
हार कसं रे त्या पुरा आम्ही दिसतात छोटा आमचे चंदू पण आमगे चले ओळखा पडे त्याला लाईक जन मिळत कामाचं तशी तुम्ही गेल्या त्याला त्या दिवशी की या विषयात कंटे ಹೆಚ್ಚಾನ ಕಟ್ನಕ छान केली मग मामा तशा मला जातक दिसता एक कसं म्हणा मामा मी चेल्ली बांधला गुड्डी या विषय काय ಹೆಚ್ಚಾನ ಕಟ್ನಕ आमके चेल्ली घर सुधारसुन ಮೇಲೆ दल छान चेल्ली घर सुधारस पुराजन वाट मेडिसिन असनो घर संभाळसुन ಮೇಲೆ दल ಅಂತ मी वही मला दुवेला निंगे ये चेल्ली तेवढी ती उभत असता जाय आणि हाईट होऊन असला आमका काय तोंदरे ना त्या 3 इंच हिल निघाल कपडची के तो नसतार कशी आम्ही ऍडजस्ट करू देता ते कसं नाही होत नाही ना होय बा काय टेन्शन कटना आमके तिला से आमके जेडावर पडायचं आमके तिथले ज्याला ज्याला त्याचे कतिर मोईन मला दुवेन सांगितलं तर आम जातक विचारी तुम्ही पडे तर करतात छान जेवण मग काय टेन्शन कटना तुम्ही त्या विषयात आलोचना करची ना मॅडम मेडिकेशन स्कोड मग मग शिका